आता हे शेवटचं सेशन आहे टाइम इंटेलिजन्स पॅटर्न्स डॅक्समध्ये डॅक्स मॉड्यूलमध्ये. आता तुम्ही म्हणशाल की डॅक्स संपताय की नाही कधी, पण हे शेवटचं सेशन आहे. त्यानंतर आपण व्हिज्युअलायझेशन चालू करणार आहोत. तर टाइम इंटेलिजन्स पॅटर्न म्हणजे काय, याच्यातले कोणते कोणते फंक्शन्स येतात ते आता आपण बघूया. टाइम इंटेलिजन्स पॅटर्न्स म्हणजे काय की दीज आर यूज टू कॅल्क्युलेट द कॉमन डेट बेस्ड कम्पॅरिझन्स. म्हणजे जे काही डेटचे रिलेटेड कॅल्क्युलेशन्स आहे, जेव्हा आपल्याला कधी करण्याची गरज येते. आता जेव्हा आपण रिअल टाइम प्रोजेक्ट्सवर काम करतो तेव्हा बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याला डेट्सवर काम करावं लागतं, किंवा डेट्स कॅलेंडर डेट्स असतात. मग अशा गोष्टी असतात की जिथं इयर वाईज, मंथ वाईज, डे वाईज वेगवेगळे कॅल्क्युलेशन्स करावं लागतात. तर त्यासाठी कोणते कोणते फंक्शन्स आहेत, तर पहिला आहे परफॉर्मन्स टू डेट. म्हणजे याच्यात आता हे कॅल्क्युलेटमध्ये आपण हे डेट्स YTD म्हणून एक फंक्शन आहे, इथं मेजर देऊ शकतो आणि त्याची एक पर्टिक्युलर डेट देऊ. म्हणजे इयर टू डेट म्हणजे ह्या वर्षी म्हणजे मागच्या जानेवारीपासून आतापर्यंत आजच्या डेटपर्यंत टू डेट म्हणजे टुडेची डेट इथपर्यंत किती कॅल्क्युलेशन्स, म्हणजे किती प्रॉफिट झालंय, किती किती कॉस्ट वगैरे अशा प्रकारचे कॅल्क्युलेशन करायचे असेल तर आपण ते डेट्स YTD फंक्शन यूज करू शकतो. हे डेट्स YTD आहे ना, त्याच्याऐवजी आपण डेट्स QTD, डेट्स MTD म्हणजे QTD म्हणजे क्वार्टर वाईज, मंथ्स वाईज असं हे कॅल्क्युलेशन्स आपण देऊ शकतो. त्यानंतर प्रिव्हियस पिरियडचा म्हणजे मागच्या महिन्याचं कॅल्क्युलेशन आपल्याला करायचं आहे. तर मागच्या महिन्याचं करायचंय, मागच्या दिवसाचं करायचंय. तर इथे पण तुम्ही बघितलं तर हा इंटरव्हल आहे -1 म्हणजे एका महिन्याचा. आता इथं मंथ दिलाय म्हणजे मागच्या महिन्याचं. तर मागच्या महिन्याचं करायचं, मागची वर्षाचं करायचं असेल तर आपण इथे इयर देऊ शकतो. मग 2 वर्षापूर्वी करायचं असेल तर -2 द्यायचं इथं. तर अशा पद्धतीने हे देऊ शकतो इथे. हे कॅल्क्युलेट डेट ॲड म्हणजे काय, हे ॲड करतात ॲडिशन फंक्शन, आणि पण त्याच्यात किती ॲड करणार तर -1 किंवा जेवढे काय असतील ते इथे इथे जेवढे देईल -1 म्हणजे ॲड म्हणजे ॲक्च्युअली ते सबस्ट्रॅक्शन होते. आणि शेवटचं फंक्शन आहे ते रनिंग टोटल. जिथे आपल्याला रनिंग टोटल म्हणजे डेट्स इन पिरियड म्हणून एक फंक्शन आहे, जिथं आपल्याला मागच्या 10 दिवसाचं कॅल्क्युलेशन करायचं असेल. म्हणजे सपोज प्रॉफिट आहे किंवा काहीतरी कॉस्ट आहे, ती प्रत्येक 10 दिवसाची ऍड करत जायचं. तर रनिंग सम म्हणतात किंवा रनिंग टोटल म्हणतात त्याला. आणि मग इथे 10 दिवसाचं दिलेलं आहे. आणि याचं जे आहे ना, इथे दिवसाच्या ऐवजी परत आपण मंथ देऊ शकतो, क्वार्टर देऊ शकतो, इयर देऊ शकतो, किंवा नंबर ऑफ इंटरव्हल मंथचं पण देऊ शकतो आपण. तर हे आपण आता प्रॅक्टिकली करण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून तुम्हाला हे व्यवस्थित समजतील. तर सर्वात प्रथम आपण इयर टू डेट रेव्हेन्यू कॅल्क्युलेट करूया. टोटल रेव्हेन्यू आहे आपल्याकडे कॅल्क्युलेट केलेला. आता इथं हे जे आहे ते मी आता इथे हे काढून टाकतो. सध्या आपल्याला फक्त डेट वाईज करायचं आहे, त्याच्यामुळे आता मी इथे फक्त हे जे आहे ह्या टेबलमध्ये टोटल क्वांटिटी सोल्ड पण काढून टाकतोय. आणि त्यानंतर हे जे आहे टोटल रेव्हेन्यू ठेवायचं आहे फक्त मला. आणि प्रोडक्ट कॅटेगरीजमध्ये हे कॅटेगरी हे पण नको आहे मला, सब कॅटेगरी पण नको. तर हे टोटल रेव्हेन्यू आलेले आहे. आणि आता हे आपल्याला काय डेट वाईज बघायचं आहे. तर बरेचसे आपल्याला कॅल्क्युलेशन्स करायचे ते डेट वाईज करायचे याच्यात. त्याच्यामुळे आपण याच्यात काय घ्यायचं आहे की याच्यात आपल्याला रोज ला आपल्याला कॅलेंडर डेट घ्यायची. तर ही स्टार्ट ऑफ मंथ आपण घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने हे पूर्ण आपल्याला हे स्टार्ट ऑफ मंथ आणि टोटल रेव्हेन्यू आलेले. आणि आता आपल्याला वेगवेगळे कॅल्क्युलेशन करायचे, इयर टू डेट करायचे आता आपल्याला. तर एक नवीन मेजर क्रिएट करू YTD रेव्हेन्यू कॅल्क्युलेट करण्यासाठी. कारण तेच आपल्याला पहिले कॅल्क्युलेट करायचे आहे. त्यासाठी आपण काय करूया की रेव्हेन्यू YTD रेव्हेन्यू असं नाव देऊया. आणि याच्यात आपल्याला काय करायचं आहे, कॅल्क्युलेट फंक्शन यूज करायचे. आणि याच्यात आपल्याला टोटल रेव्हेन्यू म्हणून आपला एक कॉलम आहे तो यूज करायचा आहे. परंतु आपल्याला काय करायचं आहे, इयर टू डेट घ्यायचं आहे. इयर टू डेट म्हणजे काय आहे की मग त्यासाठी आपल्याला कोणतं फंक्शन आहे, डेट्स YTD हे फंक्शन आहे. आणि याच्यात तुम्ही बघू शकता रिटर्न सेट ऑफ डेट्स इन द इयर अप टू करंट डेट. म्हणजे एका वर्षामध्ये आता सध्या कोणतं वर्ष चालू आहे, 2023 चालू आहे, त्या वर्षामध्ये इयर टू डेट म्हणजे जानेवारीपासून आतापर्यंत सर्व डेट्स घेईल. आणि त्यानुसार हे रेव्हेन्यू कॅल्क्युलेट होईल. तर आता मी इथं डेट घ्यावं लागेल आपल्याला कोणती. तर डेट कोणती घ्यायची, तर आपल्याला कॅलेंडर लुकअप मधली जी डेट आहे ती घ्यावं लागणार आहे. त्यासाठी आपण हे कॅलेंडर लुकअपचं ही डेट आहे. आणि त्याच्यानंतर हे ब्रॅकेट कम्प्लीट करायचं. तर अशा पद्धतीने हे YTD रेव्हेन्यूचं आपलं फॉर्म्युला क्रिएट होतोय. याला करन्सी फॉर्मॅटमध्ये कन्वर्ट करूया. आणि त्यानंतर आता आपण याला हे जे आहे 2 पॉईंट डेसिमल पॉईंट आपण कन्सिडर करूया इथे. आणि त्यानुसार आता तुम्ही बघू शकता की आता इथं YTD म्हणजे नेमकं काय होतं. आता तर YTD मध्ये पहिल्या महिन्यात हे जे आहे ते सेमच आहे. त्यानंतर हे ऍड होत चालतं. म्हणजे हा आणि हा 5 हे पहिल्या महिन्याचं आणि दुसऱ्या महिन्याचं इथे ऍड होत जातं.
त्यानंतर ही आणि ही व्हॅल्यू इथे ॲड होत जाते, ही आणि ही इथे व्हॅल्यू ॲड होत जाते. असं टोटल ॲड होत जातं इयर टू डेटमध्ये. तर हे झालं पहिलं कॅल्क्युलेशन. आता आपल्याला दुसरं कॅल्क्युलेशन करायचं आहे. दुसऱ्या कॅल्क्युलेशनमध्ये आपण प्रिव्हियस मंथचा किंवा प्रिव्हियस पिरियडचा रेव्हेन्यू कॅल्क्युलेट करूया. त्यासाठी आपण एक नवीन मेजर क्रिएट करूया आणि त्याला नाव देऊया प्रिव्हियस मंथ रेव्हेन्यू. आता याच्यात परत कॅल्क्युलेट फंक्शन यूज करायचं आहे. मग कॅल्क्युलेटमध्ये आपण काय देणार आहे, पहिलं आपल्याला काय आहे टोटल रेव्हेन्यू. हे तर फिक्स आहे आपलं की रेव्हेन्यूच आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे काही ॲड करायचे फंक्शन्स की डेट ॲड म्हणून एक फंक्शन होतं की ज्याच्यात आपण काय करू शकतो की कॅलेंडर डेट टेबल म्हणजे आपला जो डेट टेबल आहे, डेट कॉलम आहे कॅलेंडर लुकअप टेबलमधला, त्याच्यावर आपल्याला काय करायचं आहे काही मंथ ॲड करायचे किंवा म्हणजे ॲड म्हणजे काय करायचं तर -1 करायचं, प्रिव्हियस मंथ करायचं आहे. त्यासाठी काय करायचं आपल्याला फक्त इथं -1 लिहायचं आणि आपल्याला कोणतं करायचं, डे करायचं आहे, मंथ करायचं आहे, इयर करायचं आहे की क्वार्टर करायचं. म्हणजे काय होतं ना आपलं प्रिव्हियस जर मंथ आहे ना, प्रिव्हियस मंथसाठी करायचं. जर आपल्या प्रिव्हियस क्वार्टरसाठी करायचं असेल तर इथं क्वार्टर मेन्शन करायचं. आपल्याला काय करायचं प्रिव्हियस मंथचा रेव्हेन्यू कॅल्क्युलेट करायचा आहे, त्यामुळे आपण इथं काय करणार प्रिव्हियस मंथ कॅल्क्युलेट देणार आणि इथे हे ब्रॅकेट पूर्ण करणार. तर अशा पद्धतीने हा फॉर्म्युला आहे जो प्रिव्हियस मंथचा रेव्हेन्यू कॅल्क्युलेट करेल. आणि त्यानंतर आपण जर हा इथे ॲड केला याच्यात आणि ॲज अ प्रिव्हियस मंथ म्हणून रेव्हेन्यू म्हणून इथे ॲड केला. आता हे प्रिव्हियस मंथ केव्हा युजफुल असतं माहिती आहे का, जेव्हा आपल्याला रेव्हेन्यूचं टार्गेट माहीत असेल. आता ॲडव्हेंचर वर्क्समध्ये जर काही बघितलं तर आपण इथे भरपूर टार्गेट आहे की आपलं 10%चं टार्गेट आहे प्रत्येक महिन्याचं की रेव्हेन्यू इन्क्रीज करण्याचं सपोज. तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, एक रेव्हेन्यू टार्गेट म्हणून आपण मेजर क्रिएट करतो. आणि त्याला काय करायचं आहे आपल्याला प्रिव्हियस मंथचा जो रेव्हेन्यू आहे त्याला आपण 1.1 म्हणजे याला 10%, 10% म्हणजे किती 1.1 जर मल्टिप्लाय केलं तर आपला हा रेव्हेन्यू टार्गेट येईल. आणि आता आपण हा इथे ॲड करूया जेणेकरून आपल्याला समजेल की म्हणजे प्रत्येक महिन्याचं जे टार्गेट आहे ते पूर्ण होत आहे का नाही. मग त्यासाठी आपण इथे ॲड केलंय. आणि यानुसार बघितलं तर आता ह्या महिन्यात आपलं हे म्हणजे फेब्रुवारीचं होतं जे टार्गेट किती आहे 643. आणि हे कधी अचीव झालं सपोज इथे ह्या मार्चमध्ये झालंय का 585 हे होतं. ते पूर्ण अचीव झालंय का नाही. मग इथे थोडं जास्त झालेलं आहे किंवा त्याच्यापेक्षा कमी झालं तर जिथं कमी असेल तिथं ते फोकस करतील की हां हे का कमी झालं. मग ते सेलच्या टीमचं काम आहे की हा प्रॉफिट इथं का कमी झालं, मग ते अनालाइज करण्याचं वगैरे काम ते यानुसार आपल्याला समजेल. तर अशा पद्धतीने आपण हे प्रिव्हियस मंथ म्हणजे रेव्हेन्यू टार्गेट आहे प्रत्येक महिन्याचं किती 10% असेल, काही कंपनीचं 5% असेल किंवा 10% असेल 15% असेल तर त्या हिशोबाने आपण हे कॅल्क्युलेशन करू शकतो. त्यासाठी आपण हे प्रिव्हियस मंथचं जे फंक्शन आहे किंवा प्रिव्हियस मंथचा रेव्हेन्यू आहे ते आपण कॅल्क्युलेट करून हे टार्गेट कॅल्क्युलेट करू शकतो. आता याच्यात अजून एक मेजर आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे किंवा एक अजून 10 डे रोलिंग म्हणजे जे आपण रनिंग टोटल म्हणतो ना कसे कॅल्क्युलेट करायची, तर ते काढण्यासाठी आपण एक नवीन मेजर क्रिएट करू आणि त्याला म्हणू की 10 डे रोलिंग रेव्हेन्यू. रोलिंग रेव्हेन्यू आणि याच्यात परत आपल्याला कॅल्क्युलेट फंक्शन यूज करायचं आहे. त्याच्यानंतर टोटल रेव्हेन्यू हे मेजर घ्यायचं आहे आणि इथे आता आपल्याला रोलिंग रेव्हेन्यू कॅल्क्युलेट करण्यासाठी काही फंक्शन यूज करावं लागेल. म्हणजे की असं डायरेक्ट नाही की आपण डायरेक्टली घेऊ शकतो. आपल्याला रोलिंग म्हणजे काय करायचंय, मागच्या महिन्याचं पुढच्या महिन्यात ॲड करत चालायचंय हे किंवा मागच्या 10 दिवसाचं पुढच्या 10 दिवसात ॲड करत जायचं प्रत्येक दिवसाचं. तर त्यासाठी काय करावं लागेल आपल्याला एक डेट्स इन पिरियड म्हणून फंक्शन आहे. डेट्स इन पिरियड. आता याच्यात काय असतं ना की आता तुम्ही बघितलं रिटर्न्स टेबल विथ अ न्यू कॉलम स्पेसिफाईड बाय डॅक्स एक्सप्रेशन्स. मग याच्यात आपल्याला पहिलं काय करायचं डेट्स इन पिरियडमध्ये आपल्याला पहिल्यांदा कॅलेंडर लुकअप टेबलचा जो डेट आहे डेट कॉलम आहे तो घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आता जसं काय आपल्याला 10 दिवसाचं करायचं आहे तर मॅक्स काय करायचं आहे सुरुवात कुठून करायची आपल्याला, तर मग ती मॅक्स डेट आपण घेणार इथे कॅलेंडर लुकअपची. आणि आता आपल्याला 10 दिवसाचं रोलिंग कॅलेंडर मागच्या 10 दिवसात तर त्यासाठी -10 करायचं आहे म्हणजे आपण डेट्स इन पिरियड आपण हे कॅल्क्युलेट केलेलेच आहे. आणि आता आपल्याला शेवटी एक इंटरव्ह्यू द्यावा लागेल डे किंवा मंथ आहे तर 10 दिवस आहे म्हणून आपण इथं डे मेन्शन करणार. आणि त्यानंतर आपलं हे ब्रॅकेट पूर्ण होईल डेट इन पिरियडचं. आणि शेवटचं जे आहे ते आपलं कॅल्क्युलेट फंक्शनचं हे ब्रॅकेट इथं कम्प्लीट करायचं आहे. तर अशा पद्धतीने हे 10 डे
रोलिंग रेव्हेन्यू आपण कॅल्क्युलेट करू शकतो. आणि आता याला जर घेतलं आपण इथं, तर तुम्हाला दाखवतं की नेमकं कसं वर्कआउट होतं. तर हे टोटल रेव्हेन्यू आला आहे आणि स्टार्टअप मंथ. आता स्टार्टअप मंथ न घेता आपण इथे डेट घेऊया, जेणेकरून आपल्याला अ, हे जे आहे ते आता इथे कॅलेंडर लुकअपमधून स्टार्टअप डे काढून टाकतोय मी. आणि इथे आपली डेट आहे ती घेऊया, जेणेकरून हे समजेल. आता हे टोटल डेट आहे आणि आपली रेव्हेन्यू आहे. तर प्रत्येक दिवसात होता, तर मॅक्सिमम डेट किती आणि त्याच्यानुसार त्याची रोलिंग कॅलेंडरची जे रोलिंग रेव्हेन्यू म्हणतो आपण 10 दिवसाचा, तो कसा कॅल्क्युलेट होतो ते बघूया. त्यासाठी मी आता इथे मेजर जे आहे आपलं ते 10 डे रोलिंग रेव्हेन्यू आपण कॅल्क्युलेट करतोय. आता हे नेमकं 10 डे रोलिंग कसं कॅल्क्युलेट होतं, तर इथे ऍड केल्यानंतर आता तुम्ही जर समजलं कोणती डेट घ्या, म्हणजे 4 तारीख जर धरली, तर त्याच्या अगोदरचे 10 दिवस, आता जेवढं डेटा असेल आपला इथं किती 3च रो आहे, त्याचा मग हा पूर्ण याचा टोटल जो आहे तो 68 आहे. कोणती डेट घ्या, सपोज 8 तारीख घेतली, तर 8 तारीख ही मॅक्झिमम डेट आहे आणि त्याच्या अगोदरचं 10 दिवस, पण 10 दिवस जरी नसले तरी 8 तारीख जरी असली तरी हे 1/31 जे आहे ते टोटल याची टोटल आहे. तर सपोज आता आपण इथं कोणती तारीख घेतली, 13 तारीख धरली. 13 तारखेला जे काय 1/73/701 जे आहे, तर ती ही कोणती आहे, तर मागच्या 10 दिवसाचं, म्हणजे हे पहिले 3 सोडून जेवढे काय असेल त्याची ही टोटल आहे. तर अशा पद्धतीने हे लास्ट 10 डेचं रोलिंग रेव्हेन्यू आपण कॅल्क्युलेट करू शकतो कोणत्याही दिवसाचं. तुम्ही याच्यात घेतलं तर भरपूर पॉवरफुल फंक्शन आहे. जेव्हा कधी आपल्याला असे 10 डे रोलिंग रेव्हेन्यू आपल्याला कॅल्क्युलेट करायचं असेल, म्हणजे पर्टिक्युलर डेट द्यायची आणि त्यानुसार आपण ते कॅल्क्युलेट करू शकतो. तर अशा पद्धतीने हे एक फंक्शन आहे, ते आपण यूज करू शकतो. अजून आपल्याला थोडेफार 2-3 कॅल्क्युलेशन करायचे, ते आता आपण बघूया. आता शेवटचा पार्ट याच्यात आहे की आपल्याला काही कॅल्क्युलेशन्स करायचे, प्रिव्हियस मंथ रिटर्न्स कॅल्क्युलेट करायचे, प्रिव्हियस मंथ ऑर्डर्स कॅल्क्युलेट करायचे, किंवा प्रिव्हियस मंथ प्रॉफिट कॅल्क्युलेट करायचे. तर असं हे काय करायचं असेल तर करू शकतो. किंवा ऑर्डरचं टार्गेट, आणि आपल्याला 10% ऑर्डरचं टार्गेट असेल तर ते कसं कॅल्क्युलेट करायचं. आणि प्रॉफिट टार्गेट जर असेल प्रिव्हियस मंथच्या रिलेटेड, तर ते कसं कॅल्क्युलेट करायचं. त्यासाठी आपण ते थोडे मेजर्स क्रिएट करूया. तर सर्वात प्रथम आपण प्रिव्हियस मंथचं रिटर्न कॅल्क्युलेट करूया, की त्यासाठी आपण प्रिव्हियस मंथ रिटर्न्स म्हणून एक मेजर्स क्रिएट करूया. आणि याच्यात आता आपल्याला परत कॅल्क्युलेट फंक्शन यूज करायचं आहे, आणि अगेन्स्ट सम डेट फील्ड, म्हणजे याच्यात आपण एक क्वांटिटी टोटल क्वांटिटी रिटर्न म्हणून एक मेजर ऑलरेडी क्रिएट केलेलं आहे. ते कन्सिडर करायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे काय करायचं आहे, मागच्या महिन्याचं घ्यायचं आहे. म्हणजे म्हणून काय करावं लागेल, एक डेट ॲड म्हणून एक फंक्शन आहे, जे आपल्याला यूज करावं लागेल. आणि त्यात आपल्याला कॅलेंडर डेट जी आहे, ती कॅलेंडरची डेट द्यायची, आणि आपल्याला किती करायचं आहे, एका महिन्याचं करायचं आहे त्याच्यामुळं. आणि आता याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, मंथ द्यायचं आहे. आणि आता आपण हे काय करणार आहे, हे जे आहे एका महिन्याचं प्रिव्हियस मंथचं रिटर्न कॅल्क्युलेट करणार आहे. आणि त्यानंतर आपण हे ब्रॅकेट कम्प्लीट करूया, जेणेकरून हे आपलं प्रिव्हियस मंथ रिटर्न कॅल्क्युलेट होईल. आणि त्यानंतर आता आपल्याला ही जी फील्ड आहे, ती आपण ह्या टेबलमध्ये आपण ॲड करू शकतो. तर अशा पद्धतीने हे प्रिव्हियस मंथ रिटर्न्स कॅल्क्युलेट होईल. आता आपण काय करू शकतो ना, आता प्रिव्हियस मंथच्या ऑर्डर्स आपल्याला कॅल्क्युलेट करायचे. त्यासाठी आपण काय करणार ना, की हे कॉपी पेस्ट करू शकतो एक फॉर्म्युला. आणि याच्यात नंतर आपल्याला फक्त काय करायचं, की एक नवीन मेजर क्रिएट करायचं आहे, आणि ते पेस्ट करायचं आहे. आणि इथे आपल्याला काय करायचं, फक्त रिटर्नच्या ऐवजी काय करायचं, प्रिव्हियस मंथ ऑर्डर्स करायचे. आणि हे टोटल क्वांटिटी रिटर्न च्या ऐवजी आपल्याला टोटल ऑर्डर्स द्यायचे आहे, फक्त एवढं चेंज करायचं आहे. बाकीचं हे सेम राहील, कारण की आपलं एक महिन्याचाच प्रिव्हियस मंथचाच डेटा कॅल्क्युलेट करायचा आहे, त्यामुळे हे सेम राहून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे दोन मेजर आपण क्रिएट केले. आता सेम आपल्याला प्रॉफिट पण कॅल्क्युलेट करायचं आहे. तर त्यासाठी काय करावं लागेल, परत अजून एक मेजर क्रिएट करायचं. हे कॉपी केलं मी. आणि इथे आपल्याला फक्त काय करायचं आहे, प्रिव्हियस मंथ प्रॉफिट हे कॅल्क्युलेट करायचं आहे. आणि इथं इथं टोटल प्रॉफिट हे मेजर चेंज करायचं आहे. बाकीचं हे सर्व सेम राहील. तर अशा पद्धतीने प्रिव्हियस मंथ प्रॉफिट, प्रिव्हियस मंथ रिटर्न आणि प्रिव्हियस मंथ ऑर्डर्स या कॅल्क्युलेट झालेल्या आहे. आता आपल्याला अजून दोन गोष्टी कॅल्क्युलेट करायच्या आहे, ते म्हणजे टार्गेट्स. म्हणजे प्रिव्हियस मंथ 10% टार्गेट ऑर्डरसाठी आणि प्रॉफिटसाठी. तर ते कसं कॅल्क्युलेट करायसाठी, त्यासाठी आपण काय करू शकतो, की इथे न्यू मेजर, आणि याला नाव देऊ शकतो ऑर्डर टार्गेट 10% इन्क्रीज ओव्हर प्रिव्हियस मंथ. आणि आता याच्यात म्हणजे कारण आपण पहिल्या मागच्या महिन्याचंच कॅल्क्युलेट केलेलं आहे, तर इथं आपल्याला काय करायचं, प्रिव्हियस मंथ ऑर्डर्स हे द्यायचं आहे, आणि इंटू 10%, म्हणजे 1.1 म्हणजे किती, 10% आपण टार्गेट देतोय. तर हे झालं, एक क्रिएट केलं. आणि त्याच्यानंतर आपल्याला अजून एक मेजर क्रिएट करायचं आहे, जे की प्रॉफिटसाठी आहे. म्हणजे प्रॉफिटचं जे आहे, तर ते प्रॉफिट टार्गेट, आणि त्याच्यासाठी आपल्याला काय द्यायचं इथं,
प्रिव्हियस मंथ प्रॉफिट इंटू 1.1 एवढं दिलं. यानंतर आपलं हे पूर्ण सर्व मेजर्स क्रिएट झाले. आता आपण फक्त हे टेबलमध्ये ॲड करून घेऊया. एक मॅट्रिक्स टेबल ॲड करून घेतो मी आणि त्यात तुम्हाला मी हे ज्या फील्ड्स आहेत त्या घेऊया. प्रिव्हियस मंथ, तर ह्या 3 फील्ड मी इथे ॲड करून घेतल्या आणि याच्यात आपल्याला एक डेट फील्ड पण पाहिजे. तर ती ॲज अ कॉलम म्हणून ॲड करून घेऊया. जिथं की हा जो स्टार्टअप मंथ आहे ते कन्सिडर करूया, जेणेकरून आपला हे जे डेटा आहे ना तो पूर्ण इथे दिसेल व्यवस्थित. आणि आता तुम्ही बघा की हे प्रिव्हियस मंथ प्रॉफिट आलेलं आहे, प्रिव्हियस मंथ रिटर्न्स आलेले आहे आणि प्रिव्हियस मंथ ऑर्डर्स आलेले आहे. तर अशा पद्धतीने ही कॅल्क्युलेशन झालेलं आहे. आता एक शेवटची गोष्ट याच्यात आपली राहिलेली आहे, ती म्हणजे टोटल 10 डे रोलिंग रेव्हेन्यू किंवा 90 डे रोलिंग प्रॉफिट काढायचं आहे आपल्याला. तर रेव्हेन्यू हे रेव्हेन्यू कॅल्क्युलेट केलेलं आहे आपल्याला, सेम कॅल्क्युलेट करायचे, प्रॉफिट कॅल्क्युलेट करायचे. तर त्यासाठी आपण हे जे फॉर्म्युला आहे ऑलमोस्ट सिमिलर आपण कॉपी करू शकतो आणि याच्यानंतर आपण याच्यात क्रिएट करू शकतो न्यू मेजर. आणि इथे याला आपण 90 डे रोलिंग प्रॉफिट म्हणू शकतो. इथे हे नाव आहे 90 डे रोलिंग. रेव्हेन्यूच्या ऐवजी आपल्याला काय करायचं, प्रॉफिट कॅल्क्युलेट करायचे. त्यासाठी आपण प्रॉफिट आणि इथे टोटल रेव्हेन्यूच्या ऐवजी काय करायचं आपल्याला, टोटल प्रॉफिट म्हणून हे फंक्शन यूज करायचं. बाकीचं हे सेम राहणार आहे, फक्त इथं 10च्या ऐवजी आपण काय करायचं, 90 दिवसाचं आपल्याला कॅल्क्युलेट करायचे. तर आपण ते कॅल्क्युलेट करूया. आणि हे झाल्यानंतर 90 डे रोलिंग प्रॉफिट आलेलं आहे. आता आपण अजून एक टेबल ॲड करू शकतो इथे आणि याच्यात आपल्याला 90 डे रोलिंग प्रॉफिट हे ॲड करायचं आहे. इथे ॲड करूया फक्त. आणि हे झालं 90 डे रोलिंग आणि यात एक टोटल प्रॉफिट म्हणून पण आहे, ते पण घेऊया. जेणेकरून आपल्याला हे दिसेल की किती 90 डेचं रोलिंग प्रॉफिट वगैरे आहे, असं कसं कॅल्क्युलेट करायचं. तर अशा पद्धतीने आपण हे 90 डे रोलिंग प्रॉफिट कॅल्क्युलेट करू शकतो, टोटल प्रॉफिट पण दाखवू शकतो. आणि हे बऱ्याच वेळा आपल्याला गरजेचं असतं जेव्हा रिअल टाईम प्रोजेक्ट्सवर काम करतो तेव्हा. तुम्हाला हे फंक्शन समजून घ्या, त्याची प्रॅक्टिस करा. बऱ्याचशा गोष्टी आहे ज्या आपल्याला समजणं गरजेचं असतं डॅक्समध्ये, आणि जेवढी तुम्ही जास्त प्रॅक्टिस करशाल तेवढं तुम्हाला फायदा होईल. आणि ह्या गोष्टी ज्या आहे डॅकचे जे फंक्शन्स आहे, कॅल्क्युलेट, फिल्टर, डेटचे रिलेटेड फंक्शन्स आहे, हे सर्व प्रॅक्टिस करा, चांगले समजून घ्या. आता आपलं हे डॅकचं सेशन संपलेलं आहे इथे आणि इथून पुढे आपण व्हिज्युअलायझेशन्स क्रिएट करण्याचं काम करूया. बऱ्याचशा गोष्टी बघितल्या आपण ह्या मॉड्यूलमध्ये. काही प्रश्न असतील, काही डाऊट्स असतील तर कमेंटमध्ये विचारा. आणि हा कोर्स कसा चाललाय, तुम्हाला गोष्टी समजताय का नाही ते पण थोडं फीडबॅक देत चला, जेणेकरून हे मला थोडंफार पुढे जाण्यासाठी प्रोत्साहित करेल. त्यामुळे तुम्ही मला इथे कमेंट देत चला, फीडबॅक देत चला. धन्यवाद.